चमचमीत, खुसखुशीत आणि रुचकर रेसिपीच्या सर्व अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण ग्रिल्ड व्हेजिटेबल चीज टोस्ट नेहमी खातो, पण त्याच्यात जर आपण चिकन घातलं तर किती मजा येईल नाही. तर आपण आज चिकन चीज टोस्टेड सँडविचचं रेसिपी बघूया. एका कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून त्याच्यात थोडंसं लसूण पेस्ट, 1 टीस्पून आणि थोडीशी मिरपूड घालून 1 मिनिट परतून घेऊया. इथे मी 250 ग्रॅम्स बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही आता आपण ह्याच्यात शिजवून घेऊया. हे चिकन शिजायला 5 ते 6 मिनिटं लागतील, जास्त नाही. शिजत असताना थोडंसं मीठ घालून घेऊया. ह्याच्यात आपण ह्याच्यात चीज घालणार आहोत, तर मीठ आपण थोडंसं कमीच घालून घेऊया. चिकन आपलं शिजलेलं आहे. गॅस बंद करून आपण आता सँडविचची तयारी करायला घेऊया. इथे मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे, त्याचे कडे कापून घेते. प्रत्येक स्लाइसला आपण बटर लावून घेऊया. ह्याच्यावर 1 टेबलस्पून मेयोनीज स्प्रेड करून घेऊया. ह्याच्यावर आता भरपूर किसलेलं चीज घालूया आणि हे व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. इथे मी लाल पिवळी शिमला मिरची बारीक चिरलेली आहे, ती थोडीशी घालून घेते. तुम्हाला जर लेट्युसची पानं हवी असतील तर तेही तुम्ही घालू शकता. आणि ह्याच्यावर आता शिजवलेलं चिकन आणि ह्याच्यावर आता तो स्लाइस उलटवून थोडंसं दाबून घेऊया. इथे मी तवा तापवत ठेवलेला आहे, त्याच्यावर बटर घालणार. बटर मेल्ट झाल्यावर हे सँडविचेस त्याच्यावर ठेवून आपण छान ह्याना क्रिस्प टोस्ट करून घेऊया. हे किती छान क्रिस्प आणि ब्राऊन दिसतायत नाही. हे दोन्ही साइडनी छान टोस्ट झालेलं आहे. बाजूला काढून घेऊया. आता ह्या सँडविचेसचे आपण त्रिकोण कापून घेऊया. आणि आता आपण एका सर्विंग प्लॅटरवर हे सर्व करूया. हे चिकन चीज टोस्टेड सँडविचेस तुम्ही मुलांना टिफिन मध्ये पण देऊ शकता किंवा संध्याकाळी आले तेव्हाही तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशा चीजी रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.